रायबा शहरातून गावाकडे निघाला होता. बऱ्याच दिवसांनी त्याला गावाकडची आठवण झाली होती, म्हणून त्याने सरळ बस धरली आणि निघाला. त्याचा अंदाज होता की बस 4 वाजेपर्यंत बस स्टँडला पोहोचेल, कारण त्याचं गाव तिथून पुढे 6 ते 7 किलोमीटर होतं. तिथून पुढं त्याला कसलंच वाहन भेटणार नव्हतं. पायीच गावापर्यंत जावं लागणार होतं. त्याचं गाव खूप सुंदर होतं, डोंगराच्या कुशीत बसलेलं. गावाच्या तिन्ही बाजूनं घनदाट जंगल आणि उरलेल्या एका बाजूला संथ वाहणारी नदी. कोणाचंही मन आकर्षित करून घेणारं सुंदर हिरवगार असं गाव. रायबा म्हणजे एक 60 ते 65 वर्षांचा वयस्कर. पण वयस्कर जरी असला तरी अंगात मात्र कमालीची ताकद. पिळदार शरीर, आकडेदार पांढऱ्या पिकलेल्या मिशा, सदरा, कोपरी आणि धोतर नेसणारा, सतत पान खाल्ल्याने लाल जीभ आणि ओठ झालेला एक गावाकडचा वृद्ध, जो कामधंद्यामुळे शहरात स्थित झालेला. गावाकडे वडिलोपार्जित जमीन होती, जुने मित्रमंडळी होती आणि पाहुणे रावळे त्यांच्या भेटीसाठी गावाकडे निघाला होता. रायबानं बांधलेला अंदाज चुकला. बस पंक्चर झाल्यानं 4 ऐवजी 6ला पोहोचली. रायबा आता चांगलाच वैतागला होता, कारण त्याला एकट्यालाच पुढचा प्रवास करायचा होता. त्याला नको वाटत होतं, पण गावाकडची ओढ वेगळीच असते. त्यापुढे कितीही मोठं संकट असलं तरी मग त्याची पर्वा नसते. मनात निर्धार करून तो निघाला. काहीही झालं तरी जायचंच गावाकडे, मग कितीही उशीर होऊ देत. निर्भीडपणे त्याने ठरवलं आणि गावच्या दिशेने झपाझप पावलं टाकू लागला. तो बऱ्याच दिवसांनी गावाकडे निघाला होता. थोड्याच वेळात अंधार पडला. आकाश निरभ्र दिसत होतं. मध्ये मध्ये चांदण्या लुकलुकत होत्या. पाऊस पडून गेल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत माजलं होतं. त्यात किरकिर करणारे किडे लपून आवाज करत होते. मातीची पाऊलवाट जराशी ओलसर वाटत होती. गार वारा अंगाशी झोंबत होता. माळरान सताड मोकळं होतं. मोकळ्या रानात वारा हुंदाडत होता. झपाझप पाऊल तो उचलत होता. आता गावाच्या बाजूचं जंगल त्या चमचमणाऱ्या प्रकाशात अंधुकसं दिसत होतं. तो आता गावापासून 2 ते 3 किमी अंतरावर होता. रायबा जरी निर्भीड असला तरी त्याने खूप साऱ्या भयानक गोष्टी या घनदाट जंगलाविषयी ऐकल्या होत्या. जसजसं जंगल जवळ येत होतं त्याची भीती आणि काळजाचे ठोके वाढत होते, कारण त्याने ऐकलेल्या गोष्टी खूपच भयानक होत्या. आता आपला रागात घेतलेला निर्णय चुकला तर नाही ना, असं त्याला वाटू लागलं. पण गावाकडची ओढही त्याला थांबू देईना. बघू काय होईल ते होईल, असं म्हणून त्याने जंगलातल्या पाऊल वाटेवर चालायला सुरुवात केली. मनात भीती तर होतीच. त्यात जंगल घनदाट असल्याने बरेच हिंस्र प्राणी पक्षी राहत होते. त्यांचे ते चित्रविचित्र आवाज त्याच्या भीतीत आणखी भर पाडत होते. धोत्राचा सोगा हातात घेऊन जेवढ्या वेगानं चालता येईल तेवढ्या वेगानं तो चालत होता. अचानक त्याच्या आजीनं त्याला लहान असताना सांगितलेली भूताची गोष्ट मनात येऊन गेली. की ती भूतं कशी त्या माणसाला त्रास देतात आणि मग खाऊन टाकतात. गावकऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टीही डोळ्यासमोर तरळू लागल्या. या गोष्टी मुद्दामच मनात येत आहेत आपल्याला घाबरवायला, असं त्याला वाटू लागलं. कितीही ठरवलं तरी मनात विचार येतच होते. त्याच्या पोटात भीतीचा डोंब उसळला जात होता. अचानक समोर पांढरी आकृती हलल्यासारखी वाटली. आता अंगातले त्राण गेल्यासारखं झालं. दरारून घाम फुटला. पावलं जड झाली. विचार करण्याची ताकद हरवल्यासारखं भासू लागलं. तोंडातून शब्दच फुटेनासा झाला. हळूहळू ती आकृती आपल्या दिशेने सरसावत आहे हे त्याला जाणवू लागलं. रायबा जागीच खिळून राहिला. त्याला काय करावं हेच समजत नव्हतं. पळणार तरी कसा? वयाची 60 पूर्ण केली होती. काळजाचे ठोके वाढतच होते. ती आकृती आता हळूहळू स्पष्ट दिसू लागली होती. बलदंड शरीर, उंची 7 फूट, गोरा गोरा चेहरा, रायबासारखाच पोशाख, मात्र डोक्यावर टोपी होती. चुलीतल्या अंगाऱ्यासारखा लाल ठिपका तोंडासमोर होता. जसा वाऱ्याचा वेग वाढला तसा तो आणखी लाल होत होता. रायबाला काहीच सुचत नव्हतं. आता त्या आकृतीचा चेहरा स्पष्ट दिसला तसा रायबाच्या जीवात जीव आला.
त्याला जरा हायसं वाटलं. ती आकृती म्हणजे त्याचा बालमित्र भीम्या होता. भीम्या आणि रायबा एकत्र खेळून मोठे झालेले अगदी जिवलग मित्र. रायबा आता पुरता चेकाळला. आता त्याची भीती कुठच्या कुठे पळाली. रायबा भीमाला म्हणाला, भीम्या, इकडं कुठं र? त्याचं काहीच उत्तर नाही. भीमानं पाठ रायबाकडं करून चालायला सुरुवात केली. तसं रायबाही त्याच्या पाठीमागे चालायला लागला. रायबा त्याची विचारपूस करत होता, पण भीमा त्याला काहीच उत्तर देत नव्हता. रायबा ओरडला, अरे भीम्या, बोल की लेका, कवर रागवणार? नाही जमलं तू आजारी असताना भेटायला, मग आता एवढा रागवणार का? तरी भीमाचं उत्तर नाही. तो आपला तोंडातून धूर काढत पुढे झपाझप चालत होता. रायबाला वाटलं भीमा नाराज आहे, म्हणून रायबाही गप्प झाला. दोघेही मुकाट्याने चालत होते. आता गाव काही अंतरच राहिलं होतं. गावाची येस दिसू लागली होती. तसा रायबा बोलला, भीम्या, अरे तू काय एकलाच असा भूतासारखा हिंडतोय या जंगलानी? डोसकं बिस्कं फिरलं का काय तुझं? माहीत नवं तुला ही जंगल किती घोडीला हाय ते? भीमा तरीही शांत. आता मात्र रायबाचा पारा चढला. रायबा कडाडला, जा, नको बोलूस, मी आबी नाही बोलणार तुझ्यात. आणि वेगाने त्याच्या पुढे निघून गेला. थोडा पुढे गेला आणि वळून पाहिलं तशी मनात शंका आली. याचं तोंड एवढं पांढरं फटक का पडलंय? बरं, मरू द्या, तोच बोल ना, आपण तरी का विचारावं? आता गावाची येस आली. रायबानं येस वलांटाना पाहिलं तर भीमा पाठीमागच होता. वाटलं येईल पाठोपाठ. उद्या सकाळी भेटून घालवू त्याचा रुसवा. रायबा झपाझप पाऊल उचलून येस ओलांडून पुढे आला. येशीला लागूनच शंकराचं मंदिर होतं. येस येताच भीमा थांबला. भीमाचं घर पहिलं आणि मग रायबाचं होतं. त्या दोघांच्या घरात अगदी कासराभराचं अंतर होतं. रायबा स्वतःच्या जुन्या वाड्याजवळ गेला आणि मागे वळून पाहिलं तर त्याला कोणीच दिसलं नाही. त्याला वाटलं रायबा घरात गेला असेल. रायबा वाड्यात गेला तसा सगळेच त्याची वाट पाहत होते. त्याचा मोठा भाऊ शिवा म्हणाला, अरे रायबा, किती उशीर, आणि जंगलातून एकटा आलास वैर? त्यावर रायबा बोलला, दादा, ते जाऊ दे आता, वैतागलोय पुरा. पहिलं जेवायला वाढ, मग आराम करतो, मग उद्या निवांत बोलू. जेवण वगैरे उरकली. अंगणात अंथरुणं पडली आणि थोड्याच वेळात सगळे झोपी गेले. सकाळ झाली. रायबाला कालचं सगळं आठवलं. लगबगीनं आवरलं आणि तडक निघाला भीमाच्या घराकडं. दरवाजातूनच आवाज दिला आणि घरात शिरला. घरात शिरताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. दरारून घाम फुटला. अंगावर शहारे उभे राहिले. दातखिळी बसल्यासारखं झालं. अंगातील त्राण निघून गेल्यागत झालं. विचार करण्याची क्षमताच राहिली नव्हती. नजर रोखली होती समोर हार घालून टांगलेल्या भीमाच्या फोटोवर. भीमा रायबाला सुखरूप घरापर्यंत पोहोचवायला आला होता. भीमाचं निधन होऊन 2 महिने झाले होते. तर मित्रांनो, काही आत्मा मेल्यानंतरही चांगलंच वागतात. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.